आंब्याचा सीझन सुरू झाला की वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. जसे की आंबा आईस्क्रीम किंवा आंब्याची कुल्फी किंवा आंब्याची खीर, असे आपण वेगवेगळे पदार्थ करतो. तर मी आज इथं बनवते नारळ आंबा बर्फी. सीमाच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी करते नारळ बर्फी आणि या बर्फीसाठी मी इथं ओल्या नारळाचा खव जो आहे तो या रेसिपीसाठी वापरत आहे. तर यासाठी मी आधी खोबऱ्याचं जे साल असतं ते काढून घेते. त्यामुळं जी आपण बर्फी तयार करणार आहोत ती छान अशी त्याला कलर येईल किंवा जे नारळाची जी साल असते त्याचा जो काळा कलर असतो तो बर्फीमध्ये उतरणार नाही, यासाठी हे जे साल आहे हे मी काढून घेते. तर हे पिलरच्या साहाय्याने किंवा आपण सुरीच्या साहाय्यानेही काढू शकतो. तर मी जे नारळाचे तुकडे आहेत ते करून घेतलेले आहेत आणि याला आपण मिक्सर मारून घेणार आहोत. या रेसिपीसाठी मी इथं 1 कप साखर मी वापरणार आहे आणि यासाठी मी इथं कढईमध्ये 1 चमचा एवढं साजूक तूप घेतलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घातल्यानंतर यामध्ये जो 1 कप मी ओल्या नारळाचा जो चव आहे तो घालते आणि हा जो चव आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. इतपत भाजायचा आहे की तो लालसर पडू नये किंवा तो काळपट होऊ नये. फक्त यातलं जे पाणी आहे ते आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. जेव्हा जर ओला नारळ जो उपलब्ध असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचाही तुम्ही या रेसिपीसाठी वापर करू शकता. हा जो चव आहे तो आपल्याला एकसारखा हलवत राहायचे. यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला बारीकच ठेवायची आहे आणि या रेसिपीसाठी आपण ज्या भांड्याचा वापर करणार आहोत ते भांडं पण जाड असं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ही बर्फी तयार करतो त्यावेळेस आंब्याचा रस घातल्यानंतर जेव्हा आपण या बर्फी जी तयार करतो त्यावेळेस तो तळाशी चिकटू शकतो. यासाठी आपण ज्या कढईचा वापर करणार आहोत तो जाडबुडाची अशी आपण कढई घेतलेली आहे आणि याचा वापर या रेसिपीसाठी करणार आहोत. इथं मी 1 कप एवढी साखर यामध्ये घालते आणि साखर घातल्यानंतर आपल्याला हे जे खव आणि साखर आहे ही एकसारखी हलवत राहायची आहे, जेणेकरून ही जी साखर आहे ही छान अशी वितळेल आणि जेवढा नारळाचा चव आहे एवढीच आपल्याला साखर ही घ्यायची आहे. जर तुम्ही साखर कमी घेतली तर बनणारी जी वडी आहे ती व्यवस्थित होत नाही. इथे मी आता 1 कप एवढा आंब्याचा रस आहे तो घालते. तुम्ही कोणत्याही आंब्याचा रस घातला तरीही या रेसिपीसाठी चालू शकतो, पण जो आंब्याचा रस आहे तो घट्ट असा हवा आहे, कारण आपण जेव्हा कढईमध्ये तो गरम करण्यासाठी घालतो त्यावेळेस तो भरपूर असा उडतो. यासाठी आपण जो रस आहे तो घट्ट असला म्हणजे आपली ही रेसिपी ही पटकन होण्यास मदत होते. आता या नारळवडीसाठी मी इथं खव्याचा वापर करत नाही. इथे मी आता दूध पावडर आणि थोड्या दुधामध्ये दूध पावडर कालवून या रेसिपीसाठी वापर करणार आहे. जेव्हा तुम्ही नारळाची बर्फी करता त्यावेळेस त्यामध्ये खावा नाही घातलं तरी चालू शकतो, पण जर तुम्हाला खाव्याची टेस्ट आणायची असेल तर तुम्ही या प्रकारे दूध पावडर दुधामध्ये मिक्स करून घालू शकता. रस घातल्यानंतर या बर्फीच्या मिश्रणाला भरपूर असं पाणी सुटू शकतं आणि ते आटेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आंबा हा सर्वांच्याच आवडीचा आहे आणि आंब्याच्या वेगवेगळ्या पदार्थ आपण उन्हाळ्याच्या दिवसात बनवतो. तशीच ही आंबावडी ही आपण करून त्याचा आस्वाद घेतो, कारण एकदा सीझन संपला की आपल्याला हे पदार्थ करणं अवघड जातं किंवा आपल्याला आंबा उपलब्ध नसतो त्यावेळेस आपण हे पदार्थ बनवू शकत नाही. तर इथं मी थोड्या दुधामध्ये 3 चमचे एवढी दूध पावडर घेतलेली आहे आणि ती दूध पावडर छान अशी कालवून घ्यायची दुधामध्ये, की जेणेकरून यामध्ये गुठळी राहणार नाही. आणि या रेसिपीसाठी आपण या दूध पावडर मिश्रित दुधाचा आपण वापर केलेला आहे. हे दूध पावडर कालवलेलं जे दूध आहे याची चव आपल्याला खव्याच्या चवीसारखीच आपल्याला या रेसिपीमध्ये येते. यासाठी इथं मी दूध पावडरचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे खवा उपलब्ध नसेल तर तुम्ही या प्रकारे दूध पावडर कालवून दुधामध्ये घालू शकता आणि आपण खव्याची चव या बर्फीला आणू शकतो. हे मिश्रण जे आहे हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला यामध्ये अजिबात गुठळी राहणार नाही. आणि हे मिश्रण जे आहे ते मी या बर्फीच्या मिश्रणामध्ये घालत आहे आणि त्यामुळे काय होतं की आपल्या या रेसिपीला बाइंडिंग ही छान येतं आणि चव ही छान येते. दूध पावडर घातल्यानंतर आपण हे लगेचच आपण हलवत राहायचं आहे
कारण हे मिश्रण घातल्यानंतर आपलं जे नारळाचा जो किस आणि साखर मिश्रित जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला मदत होते. यासाठी आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सतत हलवत राहायचं आहे. जेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या बनवल्या जातात त्यावेळेस साखर आणि नारळ किंवा त्यामध्ये घातलेल्या घटकांचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण एकसारखं असेल तर ती बर्फी व्यवस्थित अशी होते आणि छान अशी बनली जाते. यासाठी साखर व्यवस्थित अशी असली पाहिजे. तर इथं माझं जे मिश्रण आहे ते घट्ट होत आलेलं आहे आणि अगदी कडा सोडू लागल्यानंतरच आपल्याला ते सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. ही नारळ वडी तयार व्हायला साधारणपणे 15 ते 17 मिनटं एवढं लागतात. जेव्हा आपण बारीक गॅसवर ही बनवतो त्यावेळेस ह्याला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. आणि इथं मी या बर्फीमध्ये 1 चमचा एवढं साजूक तूप घालते. जेव्हा आपण कोणत्याही बर्फीमध्ये शेवटी आपण साजूक तूप 1 चमचावर किंवा 2 चमचे घालतो त्यावेळेस त्या बर्फीला छान अशी चव येते. यासाठी या बर्फीमध्ये मी 1 चमचा एवढं साजूक तुपाचा वापर केलेला आहे आणि हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे कडा सोडू लागत नाही किंवा जोपर्यंत त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आणि यासाठीच मी स्वादासाठी घालते वेलची आणि जायफळ पूड 1 चमचा. वेलची आणि जायफळ पूड घातल्यामुळं या रेसिपीला छान असा सुगंध येतो आणि त्याची चव ही द्विगुणित होते. त्यासाठी आपल्याला वेलची आणि जायफळ पूड यामध्ये घालायची आहे. अशा प्रकारेच खवा घालून ही आंब्याची बर्फी जी आहे ती छान होते. मी या अगोदरच खव्याची जी बर्फी आहे ती माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. जर तुम्हाला त्या प्रकाराने जर बर्फी पाहायची असेल किंवा रेसिपी करायची असेल तर तुम्ही ती रेसिपीही पाहू शकता. इथं माझं जे मिश्रण आहे ते अजून घट्ट व्हायला अजून वेळ आहे. यासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आंबा हे जे फळ आहे हे थोड्याच कालावधीसाठी असतं आणि त्याचा आपण वेगवेगळे पदार्थ करून त्याचा आस्वाद घेतो. जसे की आईस्क्रीम, कुल्फी किंवा आंब्याचे वेगवेगळे पदार्थ, आंब्याचा केक आणि आंब्याची बर्फी असे आपण वेगवेगळे पदार्थ करतो आणि ते पदार्थ सर्वांनाच आवडणारे असे असतात. हे पदार्थ जेव्हा तुम्ही बाहेरून विकत आणायचे म्हटलं तर हे भरपूर महाग असे असतात. पण जेव्हा हेच पदार्थ तुम्ही घरी तयार करता तेव्हा थोड्या साहित्यामध्ये भरपूर असा पदार्थ तयार होतो. इथं माझं जे आंबावडीचं जे मिश्रण आहे ते थोडं घट्ट झालेलं आहे. अजून काही वेळ आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे किंवा हलवत राहायचं आहे. अगदी कडा सोडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. यामध्ये आपण जास्त असा तुपाचा वापर केलेला नाही. फक्त 2 चमचे तूप आपण यामध्ये वापरलेलं आहे आणि हे कडा सोडून छान असा गोळा तयार झाल्यानंतरच हे आपण सेट करण्यासाठी आपण तूप लावलेल्या भांड्यामध्ये घालणार आहोत. पण हे आपल्याला व्यवस्थित असं अजून परतण्यासाठी थोडा वेळ आपल्याला द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही कोणतीही बर्फी तयार करता त्यावेळेस एकसारखं हलवत राहणं तेवढंच गरजेचं असतं. तसंच जी बर्फी आपण करतो ती अगदी कडा सुटेपर्यंत किंवा त्याचा व्यवस्थित असा गोळा होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित अशी परतून घ्यावी लागते. इथं माझं जे मिश्रण आहे बर्फीचं ते छान घट्ट झालेलं आहे आणि आता एका ट्रेला तूप लावून त्यावर बटर पेपर घालून घ्यायचं आहे आणि बटर पेपर लावून झाल्यानंतर त्यावर आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ते पसरवून घ्यायचे. यासाठी तुम्ही पिस्ता काप किंवा काजू किंवा बेदाण्यांचाही वापर करू शकता किंवा बदामाचा वापर करू शकता. इथे मी पिस्त्याचे काप जे आहेत ते घातलेले आहेत आणि यावर जे वडीचं मिश्रण आहे ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे वडीचं ते आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या वाटीला तुम्ही तूप लावून ही बर्फी जी आहे ती पसरवू शकता किंवा थापूनही घेऊ शकता. मी इथं स्पॅच्युलाच्या साहाय्याने ही जी बर्फीचं मिश्रण आहे ते व्यवस्थित करून घेते जेणेकरून आपली जी बर्फी आहे त्याचे पीस जे आहेत ते व्यवस्थित असे निघतील. आणि ही जी बर्फी आहे ही सेट करण्यासाठी आपल्याला 40 मिनटं किंवा 1 तास एवढी ठेवायची आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला तिचे काप आहेत ते करून घ्यायचे. यासाठी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटालाही तूप लावून तुम्ही ही वडी जी आहे ती तुपावरही सेट करू शकता. आणि इथं मी ट्रेमध्ये ही वडी जी आहे ती सेट करत ठेवलेली आहे आणि यासाठी आपल्याला 1 तासभर किंवा 30 ते 40 मिनिटांनी आपण ही वडी थंड झाल्यानंतरच कट करून घेणार आहोत. म्हणजे याचे छान असे पीस आपल्याला करता येतील.
शक्यतो अशा वड्या करताना आपण एखाद्या वाटीचा जरी वापर केला तरी चालू शकतं, पण ही जी वडी आहे ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने मला छान अशी पसरवता आलेली आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ते छान मऊसूद असल्यामुळं हे आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान पसरवता आली. जर थोडं जर मिश्रण घट्ट झालं तर ही आपल्याला वाटीनेच आपल्याला थापून घ्यावी लागते. इथं माझी जी नारळवडी आहे ती थंड झालेली आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने आपण तिचे तुकडे करून घेणार आहोत. तर इथं मी आयताकृती असे या बर्फीचे तुकडे करून घेणार आहे आणि तुम्हाला हव्या त्या स्वरूपात तुम्ही या बर्फीचे तुकडे करू शकता आणि ते दिसायला जसे छान दिसतात तशी ती चवीलाही छान लागते. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी थंड झाल्यानंतर ही बर्फी छान अशी कापली जाते आणि आपल्याला यासाठी सुरीचा वापर करायचा आहे. अशा प्रकारच्या बर्फ्या जेव्हा असतात त्याचं व्यवस्थित असं प्रमाण असेल तर ही बर्फी छान अशी तयार होते आणि थोड्या साहित्यात तुम्ही केव्हा ही बर्फी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. कशी वाटली माझी ही नारळवडीची रेसिपी? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी पाठवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह.